मंडळी, भारतात लक्झरियस गाड्यांची क्रेज ही गावागावापर्यंत कुणी पोहोचवली असेल तर ती सिनेमाने. बॉलिवूड पासून साऊथ सिनेमातील व्हिलन लोकांकडे स्टायलिश आणि किलर लुक्सच्या ह्या गाड्या असायच्या. 70च्या दशकापासून आत्ता 2025 पर्यंत सिनेमात व्हिलनच्या गाड्या जशा बदलत गेल्या तशा लोकांमधली गाड्यांची आवड ही बदलत गेली. जुन्या मर्सिडीज पासून आत्ताच्या रोल्स रॉयस, BMW, ऑडी किंवा गेला बाजार रेंज रोव्हर, फॉर्च्युनर, इनोवा, थार, स्कॉर्पिओ अशा गाड्या सिनेमावाले लोकांसमोर आणत राहिले. आणि शहरांसह गावातही फोर व्हीलरच्या मॉडेलची क्रेज ही बदलत गेली. मध्यंतरी सिंघम सिनेमा आला होता. त्यातला जयकांत शिकरे सगळ्या स्कॉर्पिओ गाड्या वापरतो म्हणल्यावर गावागावात प्रगतशील शेतकऱ्यांमध्ये स्कॉर्पिओ घेण्याची क्रेज आली होती. पुढे साऊथ सिनेमांचं भारतात मार्केट झाल्यावर त्यातली मोठी माणसं इनोवा आणि फॉर्च्युनर गाड्या वापरतात हे पाहून इनोवा आणि फॉर्च्युनर गाड्या रस्त्यावर दिसू लागल्या. जशी आता महिंद्राची थारची क्रेज आहे. दरम्यान ज्यांना परवडत होती ते कार रोख घ्यायचे, तर ज्यांना परवडत नव्हती ते हप्त्यावर घ्यायचे, पण गाडी मात्र घ्यायचे. दरम्यान मारुती 800 किंवा स्विफ्ट वापरणाऱ्या लोकांना तोपर्यंत आपल्या पदरी पण अशीच लक्झरियस गाडी असावी असं वाटायचं. पण इनोवा, फॉर्च्युनर या गाड्यांची किमती अफाट म्हणजे 20 ते 25 लाखाच्या आसपास असल्याने आपल्या खिशाला परवडेल अशी मोठी 7 सीटर लक्झरियस कार कोणीतरी तयार करावी असं मिडल क्लास लोकांचं स्वप्न होतं. आणि मग तेव्हा नेहमीप्रमाणे कमी किमतीत लोकांचं फोर व्हीलर घ्यायचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या मारुती सुझुकीने आपलं डोकं लावलं. इंडियन लोकांची आवक आणि मेंटॅलिटी यांचा संगम घडवून आणत त्यांनी इर्टिगा या प्रसिद्ध कारला जन्म दिला, जी आज मिडल क्लास लोकांची इनोवा बनून मार्केट आणि रस्त्यावर राडा घालते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याच इर्टिगा कारच्या जन्मापासून तिच्या फीचर्स आणि किमतीपर्यंत सगळं काही जाणून घेणार आहोत. तसंच आता 2025 मध्ये तुम्ही इर्टिगा घेणं किती वर्थ इट आहे याचाही मागोवा आपण घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विशेष. मंडळी, भारतात गाड्यांची क्रेज कायम वरचढ राहिलेली आहे. लोकांना गाडी घेताना कोणती गाडी घ्यावी यावर चर्चा करण्यासाठी भरपूर गाड्या भारतात आहेत. मात्र एक गाडी जशी मार्केटमध्ये आली आहे तेव्हापासून आजपर्यंत ती गाडी धुरळा करतीये. ती गाडी म्हणजे वन अँड ओनली इर्टिगा. इर्टिगा म्हटलं की नजरेसमोर येते ती एक मोठी गाडी, जी सर्वसामान्यांना परवडेल या किमतीत येणारी आणि तितकीच लक्झरियस वाटणारी अशी ही इर्टिगा भारतात प्रत्येक शहरात, प्रत्येक गावागावात आपल्याला दिसतेच. टोयोटा इनोवा खालोखाल असलेल्या मारुती सुझुकीच्या इर्टिगाने अनेक लोकांना 4 किंवा 5 सीटर गाडी घेण्यापासून रोखून स्वतःकडे 7 सीटर गाडी म्हणून वळायला भाग पाडले आणि सगळ्यांचंच मार्केट अगदी जाम केलंय. पण असं काय आहे या इर्टिगात की लोक धडाधड इर्टिगा खरेदी करतायत? काय खासियत आहे गाडीची? इर्टिगा बनवण्यामागचा मारुती सुझुकीचा हेतू काय होता? इर्टिगानं मार्केटमध्ये आपली हवा कशी काय तयार केली? 7 सीटर प्रकारात भारतात ती कार नंबर 1 ला कशी काय पोहोचली त्याचाही आढावा घेऊया. मंडळी, 2012 साली मार्केटमध्ये इर्टिगा ही लॉन्च झाली. मात्र त्याआधी भारतीय ऑटोमोबाईल क्षेत्रात ज्या 7 सीटर गाड्या होत्या त्या जास्त किमतीच्या होत्या. सर्वसामान्यांना त्याची किंमतही परवडणारी नव्हती. त्या किमतीसह अधिक लक्झरियसही होत्या. मग त्यात इनोवा असेल, स्कॉर्पिओ असेल किंवा फॉर्च्युनर असेल, या गाड्यांची किंमत ही जास्त होती. मोठ्या गाड्या असल्याने चित्रपट असोत किंवा काहीही, फॉर्च्युनर आणि स्कॉर्पिओ त्यात वापरल्या गेल्यात. त्यामुळे त्या लोकांपर्यंत वेगळ्या अँगलनेही पोहोचल्या. अर्थात भारतात ज्याची फॅमिली मोठी आहे किंवा ज्यांची फॅमिली लहान असली तरी ज्यांना लगेज स्पेस ही ज्यादा हवी होती अशा लोकांकडे अशा मोठ्या गाड्या घेण्याशिवाय पर्याय नव्हता. 2012 साली मारुती सुझुकीने हीच गरज ओळखून मारुती इर्टिगा ही गाडी लॉन्च केली आणि बघता बघता माणसं त्या गाडीवर अक्षरशः तुटून पडली. एकीकडे ठराविक वर्गाकडे स्कॉर्पिओ, इनोवा आणि फॉर्च्युनरची हवा असताना, चित्रपटातून ही या गाड्या वापरत असताना, इकडे इर्टिगा लॉन्च झाल्यावर कमी कालावधीत तिनं मार्केट अगदी फुल जाम केलं. ज्यांचं बजेट मोजकं होतं त्यांनीही थोडी रक्कम जास्त देऊन इर्टिगा गाडी खरेदी केली. ऐसपैस जागा, हवेशीर खिडक्या, नेहमीच्या कारपेक्षा थोडे पैसे जास्त देऊन कम्फर्ट व लक्झरियस फील आणि मोठ्या ट्रिपला जाण्यासाठी किंवा लांबच्या प्रवासासाठी अगदी उत्तम गाडी म्हणून इर्टिगा कमी कालावधीत लोकांच्या पार्किंगमध्ये दाखल झाली. बरं, नुसतं फॅमिली कार म्हणून नाही तर इर्टिगानं व्यावसायिक गाडी म्हणून सुद्धा स्वतःचं एक वेगळं स्थान मार्केटमध्ये मिळवलेलं आहे. नियमाने चालणारी प्रवासी वाहतूक असो, एअरपोर्ट असो, 5 स्टार हॉटेल असो किंवा भारतभर ट्रॅव्हलिंग करण्यासाठी असो, यात इर्टिगाने कायम आपलं स्टँडर्ड हे मेंटेन ठेवलेलं आहे. स्पेस भरपूर असल्यानं प्रवासी सीटवर अगदी मांडी घालून सुद्धा बसू शकतात. टोयोटा इनोवाच्या खालोखाल इर्टिगाने आपलं स्थान आजही अबाधित ठेवले. यात कंपनीने या गाडीत वेळोवेळी केलेले बदल हे सुद्धा इर्टिगाचा खप वाढवण्यास कारणीभूत ठरलेले आहेत. आधी पेट्रोल मॉडेलमध्ये आलेली इर्टिगा नंतर डिझेल, CNG व आता हायब्रिड मध्येही येते. गावाखेड्याकडे जास्त करून इर्टिगाचं CNG मॉडेल जास्त चालतं. मात्र मंडळी, मारुती सुझुकी इर्टिगामध्ये एकूण 9 व्हेरियंट्स आहेत. ते कोणते व्हेरियंट्स आहेत? तसंच इर्टिगाच्या पेट्रोल, डिझेल, CNG मॉडेलचं मायलेज हे नेमकं काय आहे हे देखील आपण समजून घेऊयात.
मंडळी, इर्टिगा पेट्रोलचं कंपनीने दिलेलं मायलेज हे 20चं आहे. यात लोकांच्या चालवण्यानुसार ते थोडं कमी जास्त होऊ शकतं. इर्टिगाच्या डिझेल मॉडेलचं मायलेज हे 20 ते 25चं आहे. अर्थात हे मायलेज डिझेल मॉडेल मधल्या विविध प्रकारांवर आहे. आता वळूया सीएनजी प्रकाराकडे. सीएनजी मध्ये तुम्हाला 26चं मायलेज हे मिळू शकतं. अर्थात तेही तुमच्या चालवण्यावर डिपेंड आहे. यासोबत कंपनी गाडीला कोणकोणते फीचर्स देते तेही आता आपण पाहूयात. एअर बॅग्स, एबीएस मायलेज, फ्युएल एफिशियन्सी इंडिकेटर, सीट बेल्ट वॉर्निंग, लो फ्युएल वॉर्निंग, एसी, हीटर, अँटी डोअर लॉक, थर्ड रो सीट्स, हॅलोजन लाईट, पॅसेंजर एअर बॅग, स्टीअरिंग माउंटेड ऑडिओ, कीलेस एंट्री, इंजिन स्टार्टअप बटन, ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल, मल्टीफंक्शनल स्टीअरिंग व्हील, ओव्हरस्पीड वॉर्निंग, चाइल्ड सीट एंकर पॉइंट्स हे फीचर्स इर्टिगामध्ये तुम्हाला मिळतात. अर्थात थोड्याफार फरकाने यातले फीचर्स बेस मॉडेल ते टॉप मॉडेलमध्येही येतात. स्टार रेटिंगमध्ये इर्टिगाला 3 स्टार आहेत. चांगला कम्फर्ट, लक्झरियस फीचर्स, परवडणारी किंमत, यामुळे इर्टिगा भारतात प्रसिद्ध आहे. मंडळी, ही झाली इर्टिगाची खासियत. मात्र इर्टिगाचे काही मायनस पॉइंट सुद्धा आपण पाहूयात. मंडळी, इर्टिगामध्ये बूट स्पेस कमी आहे असं लोकांचं म्हणणं आहे. यासोबतच सीएनजी व्हेरियंट्समध्ये गाडीचा लगेज स्पेस कमी होतो. तसेच सेफ्टी रेटिंग 3च असल्याने अनेकांना ते जास्त असावं असं वाटतंय, तर काहींना ते योग्यही वाटतंय. मात्र इतकं सगळं असलं तरी मंडळी, इर्टिगा शहरातील रस्त्यांवर, हायवेवर, ते अगदी शेताकडे जाणाऱ्या खडबडीत रस्त्यावर देखील तुम्हाला पाहायला मिळते. 8.5 लाखापासून सुरू होणारी इर्टिगा 13 लाखापर्यंत मार्केटमध्ये उपलब्ध आहे. यातच सहज मिळणारे स्पेअर पार्ट्स, सर्व्हिसिंग कॉस्ट, यामुळे देखील लोक त्या गाडीकडे वळतायत. लोकांची गरज ओळखून व पर्याय ओळखून मारुती सुझुकीने लॉन्च केलेल्या इर्टिगाचा वापर हा वैयक्तिक असो किंवा कमर्शियल, 7 सीटर प्रकारात येणारी ही भारतीय कंपनीची गाडी आज ही भारतात धुमाकूळ घालते. आता तुमची या इर्टिगाबद्दल काय मतं आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा विषय आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या विशेष भारी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथं आपल्या विशेष भारी FB या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.